अर आभाळ देवा, तुला पडला का आमचा इसर? ए पाऊस देवा, बघ सारी सुकून गेली माझी काळी आई अनवावर. पोटा नाही भाकर, आम्हाला नाही कोणाचा आधार. झालो या निराधार. अरे कधी फुटणार तुला पाझर, आणि कधी तू धोधो बरसणार, कधी तू धोधो बरसणार. तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरण ह्यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. वाळूनी उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला खेळ मांडला. आबा, आबा ऐक की. आबा बोल पोरा, काय म्हणतोस? आबा माझा वाढदिवसाला 2 दिवस, तर मला गोष्ट पाहिजे. तू म्हटलेला देणार म्हणून. आबा मला बी पाहिजे. ए चिमणे, काय ग तुझं मध्ये मध्ये गवस मागा. बर बर, काय पाहिजे तुला? ते सांगेन नंतर मी, पण तुम्ही देणार ना? हा दिन बाबा. तुम्हास मी काय जाते या होय म्हणाया. आलाय मोठा जहागीरदार, इथं घरात खायला दाना नाही आणि म्हणतय गोष्ट देतो वाढदिवसाला. गे रे पोरानं पटापटान झोपावर. आव कशा पायताना नाही ते आज धावताय. उद्या उठून भलत सलत काय मागितलं म्हणजे घरात काय हाल चालू ह्या ठाव आहे ना. इथं 2 यायचं घ्यायला अन्नाचा घास भेटणं मुश्किल आहे. तो ना गेला विचार करूस, मी बघीन काहीतरी. झोपा आता. आपल्या वाडीतला गणप्या ना तरी परवा झाडाला 500 घेतले, तुला कळलं का रे? अरे गड्या मला कालच कळलं या. लय मंगळ झालं गड्या. अरे तू काय कुठं होता एवढे दिवस? काय ना, घे तू जरा बाहेर. चंद्या एक विचारू का रे? अरे विचार की. जरा नड आली अरे. वाईस पैसा असते तर. अरे पोराचं वाढदिवस आल्या, काहीतरी पाहिजे म्हणते यार ती. तो त्यात तुला वेगळं काय सांगायला का बघ.
तुझी बी तीच तरा आहे, आमची बी तीच तरा आहे. या दुष्काळानं नको नको केलंय अगं. राम राम मालक. बोला. लेकरा बाळाची लय हाल चालली तिची. दोन्ही वेळेस खायला सुद्धा भेटत नाही. थोडं पैसे मिळाला असते तर लय मदत झाली असते तिची. अरे सुक्काळीच्या तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं ते कोण तुझा बा देणार आहे वय. चल निघ. अहो मालक ऐक. अहो थोडं बघा काय काय. अहो बघा ना थोडं. सर माग. होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खैराची संगत खोट्याची धरू नको. होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे गाव सारा इसार गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी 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 रे. माझा वाढदिवसाला 2 दिवसावर तर मला गोष्ट पाहिजे. तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं ते कोण तुझा बा देणार आहे वय. तू म्हटलं होतं देणार म्हणून. अहो मला बी पाहिजे. तुम्हासनी काय जाते या होय म्हणाया. वाईस पैसा असतं तर तुझी बी तीच तरा आहे, आमची बी तीच तरा आहे. तुम्ही देणार ना. हा दिन बाबा. आलाय मोठा या जहागीरदार. दुष्काळानं नको नको केलंय तुझं अगं. आधीचं कर्ज फेड पहिलं अहो मला बी पाहिजे. होय म्हटलं होतं देणार ते म्हणून. कोण तुझा बा देणार आहे. तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं तू म्हटलं होतं ते कोण देणार तुझा बा म्हणून. देणार आलाय आहे. मोठा तुझं जहागीरदार. आधीचं मला कर्ज गोष्ट फेड पाहिजे पहिलं ना. हा दिन. आपल्या वाडीतला गणप्या ना त्यांनी परवा झाडाला फाशी घेतली. तुला कळलं का रे? तुटले सारे आधार. जन्म सारा झाला बेजार. तुटले सारे आधार. जन्म सारा झाला बेजार. मन झाले अधीर जीवाधर थोडा धीर. कासा दाटला अंधार. माझ्या जाण्यानं तुमची आबाळ काय कमी व्हायची नाही ती. पर तुमची साऱ्यांची दैना म्या माझ्या उघड्या डोळ्यानं पाहू नाही शकत. पावसाला जेव्हा बोलिवलं तेव्हा एक टिपूस देखील नाही गळाला. आणि जेव्हा बोलिवलं नाही तेव्हा मातूर उभ्या पिकाला आडवा करून गेला. म्या तरी काय करू माझे बये.
म्या भित्रा नाही काय, पण आपल्या मुलाबाळांची, माझ्या म्हाताऱ्याची, तुझी आणि आपल्या गोट्यातल्या लाडक्या जनावरांची भुकेनं झालेली फरफट मला बघवत नाही. माझ्या पावलाच्या आवाजानं माझी लाडकी जनावरं उभा राहून आंबरायला लागायची. का तर आपल्या धन्यानं आज तरी हिरवा चारा आणला असेल म्हणून. पण मला रिकामा बघता आज ती मुकी जनावरं गपगुमान बसायची. अगं माझ्या मुख्या जनावरांना या अभागी शेतकऱ्याची अवस्था कळाली, पण या निर्दयी शासनाला काय बी नाही कळत. सगळं वज तुझ्या खांद्यावर टाकून जाताना लय वंगाळ वाटतंय. माझ्या पोराला सांग, साध्यातला साधा शिपाई हो, पण शेतकरी नग. कारण साध्या शिपायांनी जरी संप केला तरी त्याचा पगार हजारानं वाढतोय. ही सरकारी हलकट अधिकारी हात त्याला किंवा टेबला खालनं पैक मिळवते, आणि आम्ही आमच्या कष्टाचं घामाचं पैको मागतोय तरी आम्हाला ते नाही मिळत. माझ्या म्हाताऱ्याला सांभाळ. रागीट आहे ती, पर लय माया लावतात. माझ्या जनावरांना रुसायला नको लावस, माझ्या जनावरांना कसायला ऐकू नकोस. लय झालं तर रानावनात सोडून दे, पण आपलं धन कसायाच्या हातात देऊ नकोस. आणि माझ्या लाडक्या पोरीला सांभाळ. तिला माझा एक गोड मुक्का दे. पोरीला लय काम लावू नकोस. माझे बयेस 7 जन्माचं फेर घेतलं होतं, पण अर्ध्यात सोडून जातोय. मला माफ कर. तुझाच धनी. काळजाची हाक ऐक एकदा तरी, माझ्या ह्या जीवाची आग लागू दे तू थांबती. आर पार काळजात का दिलाचा घाव तू, दगडाच्या काळजाचा दगडाचा देव तू. आज माझा वाढदिवस आहे. तू म्हंटल होता ना मी मागेल ते देणार म्हणून. मला पाहिजे. नक्की ना? बघा आबा, मला तुझ्याकडनं एक वचन पाहिजे. किती बी काय बी झालं, कसली बी परिस्थिती असली तर बी तू वंगाड मनात आणायची नाही. त्या सूर्याच्या बासारखं झाडाला टाकून जीव द्यायचं नाही. मी तुला कधी बी काय मागणार नाही. हे चिमणी मी तुला काय मागणार नाही. आम्हाला फक्त तू पाहिजे. आम्ही सगळं तुझ्या सोबत आहोत. तू आम्हाला सोडून नाही द्यायचं. तुला माझी शपथ आहे, आम्हाला सोडून नाही द्यायचं. काळजी करू नको, पण मी असे काय बी करणार. मी तयार आहे. तुम्हीच आम्हाला सांगा आम्ही जगायचं का नाही ते. सरकार, शेपूट हलवून हलवून मैस जमती, पण पाठीवरचा कावळा उडत नाही. तसा आत्महत्येचा विचार आमची पाठ सोडित नाही. कोरड्या आबाळावानी कपाळ असणाऱ्या बायका, बिनबापाची लेकरं असल्यासारखी माळावर फिरणारी जनावर, हे सारं गावाला नजर लागली म्हणून नाही झालं सरकार. गावाकडं कुणाचीच नजर गेली नाही म्हणून झालं. शिकलो नसतो तर किती सुखात राहिलो असतो. अन्यायाची जाणीवच झाली नसती. देवाचा कोप झाला असं समजून बसलो असतो अंधारात, तुमच्या लाल दिव्याला हात जोडीत. गोचिडासारखे चिटकून बसले 7 बाऱ्याला सावकार, आणि बुजगावण्यासारखं उभं आहे सरकार. आभाळ वाटतंय सावत्र राहील. दुष्काळाचं कुरूप ठणकत चाललंय, आणि शेतकऱ्यांसाठी कोंडवाडे बांधायचं ठरवून सरकार शांत झोपी गेलंय. देश महासत्ता होण्याची स्वप्न बघण्यासाठी.
खिचडीसाठी शाळेत जाणाऱ्या पोरानं चोरून आणलेले 2 घास खाताना त्याच्या बापाला अभिमान वाटावा पोराचा का स्वतःच्या जगण्याची लाज? अजून अंत पाहू नका सरकार. शेताचा मसनवाटा झालेला आहे. ज्या दिवशी शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून उभं पीक जाळतो आम्ही, त्या दिवशी तुमच्या नावानं सुतकच पाळतो आम्ही. आता तरी विचार करा, नाहीतर 1 किलो गव्हासाठी तुम्ही 1 दिवस देश गहाण ठेवलेला असत. आत्महत्या आणि हिंसा हे कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नाही. समाज व प्रस्थापितांनी आणि प्रामुख्यानं शासनानं शेतकऱ्यांचं दुःख समजून घ्यावं व माणूस म्हणून त्यांचं जगणं मान्य करावं ही माफक अपेक्षा. थैथय नाचते ढग ढोल वाजवितो, ढोल वाजवितो ढग ढोल वाजवितो. काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. ढोल वाजवितो ढग ढोल वाजवितो. काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. तिफन चालते, तिफन चालते. तिफन चालते, तिफन चालते.